शुरुआत कर रहा हूं इसलिए इस गीत की फरमाइश है तो बंद पढ़ूंगा, 2 लाइन पेश करूंगा, उसके बाद फौरन आपको दूसरा गीत सुनाऊंगा, क्योंकि दोनों गीत क्रांतिकारी है। बाबा साहब की चढ़वा है, कैसी है देखिएगा। मिशन को आगे बढ़ाना है, डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर के मिशन को आगे बढ़ाना है। कैसे बढ़ाना है सुनिएगा। शांति तुता आनंदा तुझा पंचशीलाणी श्री शरण शांती तुता अनंता तुझ्या पदी पंचशील आणि त्रिशरण वाहिले। स्मरण आज मानाचे जीवन जगाया मला फक्त गौतम बुद्धाचे स्मरण राहिले। 4 ओळी सादर करतो, ऐका। भाव ह्या भूमीवर माणूसपणात आहे, भाव या भूमीवर माणूसपणात आहे। ओसंडून हर्ष ज्यांना, ओसंडून हर्ष ज्यांच्या त्यांच्या मनात आहे। वाटे सम्राट अशोकाचा भारत मला पाटील, वाटे सम्राट अशोकाचा भारत मला पाटील। समावली करुणा दीक्षाभूमीच्या कणात आहे, दीक्षाभूमीच्या कणात समावली करुणा दीक्षाभूमीच्या कणात आहे। म्हणून म्हणायचं काय, ऐका। परिवर्तनाचा या परिवर्तनाचा अहो परिवर्तनाचा मी आगाच आहे।
मला नाच माझे भाऊ प्रशांत जी वंडावाले यांच्याकडून 500 रुपये नम्रदान आल्यासाठी आभारी आहे आणि म्हणणं काय जंग लड़ रहे हैं, अपने बाप की हम जंग लड़ रहे हैं और जिनको रखा था हमने क्लास के बाहर बिठाकर, जिसको रखा था तुमने क्लास के बाहर बिठाकर उसी भीमराव के बेटे आए
छुपा नहीं सकते, समता का वो पाठ पढ़ा नहीं सकते, मनुवादी समता का पाठ पढ़ा नहीं सकते। अरे खंजरों की नोक पर मनुवादी प्रणय बेटों के भीम जी को कभी डरा नहीं सकते। इतर लाकडं करू शकत नाही साहेब, चंदनाची सर इतर लाकडं करू शकत नाही आणि या वाघाची सर लाकडं करू शकत नाही, या वाघाची सर लाकडं करू शकत नाही। हे सूर्यप्रकाशा एवढे सत्य आहे, आंबेडकरांचं कोणीच वाचन करू शकत नाही।